हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण एंचोईचा मसाला बघणार आहोत। म्हणजे आपण या माशाची चटणी करणार आहोत। तर त्याला इंडियामध्ये मांदेली असं म्हणतात आणि आमच्याकडे आम्ही त्याला एंचोई बोलतो। तर आधी आपण आता धुवून स्वच्छ करून घ्यायची आहे ती। तर इथे मी धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे। तर त्याला आता आधी आपण मॅरिनेट करूया। तर हळद टाकले, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोणतीही लाल मिरची पावडर टाकू शकता, तुमच्याकडे कोणतीही असेल ती टाका, कोणताही मसाला चालेल। नंतर आपण त्याच्यामध्ये गरम मसाला टाकणार आहोत। नंतर चवीप्रमाणे त्याच्यामध्ये जेवढं आंबट पाहिजे तेवढं तुम्ही कोकम टाकून घ्या, चिंच घातली तरी सुद्धा चालेल आणि मिक्स करून घ्यायचं। ते 5 ते 10 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं। नंतर एका पॅन मध्ये तेल गरम करत ठेवायचं आणि तेल गरम झाल्यानंतर जास्त गरम करायचं नाहीये, मीडियम हीटवर ठेवायचं। नंतर त्याच्यात भरपूर असा लसूण आणि आलं ठेचून घ्यायचं। तुम्ही जेवढं आलं आणि लसूण घेणार तेवढी त्याची चव अशी छान माशामध्ये उतरते। तर ही मांदेली सारखीच असते आणि आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे। इथे त्याला एंचोई असं बोलतात आणि इंडियन मांदेली असते ती ॲक्च्युली सफेद कलरची। तर त्याची आपण चटणी बघणार आहोत। तर आता हे चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मॅरिनेट केलेली जी मांदेली आहे एंचोई, तर ती मी आता त्याच्यामध्ये टाकणार आहे। आणि जेव्हा आपण माशाची चटणी वगैरे करतो तेव्हा त्याच्यामध्ये सारखा चमचा घालायचा नसतो, एकदाच सेट करून घ्यायची ती। आणि या चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, कारण की जर तुम्ही सारखी ती चमच्याने हलवत राहिले मग ती तुटते, मग त्याचे काटे सेपरेट होतात आणि मग खाण्यामध्ये ती मजा येत नाही। म्हणून मग ती एकदाच सगळं हळद मीठ मसाला लावून सेट करून ती पॅनमध्ये ठेवून द्यायची आणि वाफेवर 5 ते 7 मिनिटं आता आपण ती शिजवून घेणार आहोत मिक्स करून। तर कोकमाचं इथे मी पाणीसुद्धा घेतलेलं आहे, तर ते आपण थोडंसं टाकूया म्हणजे ती खाली चिकटणार नाही। आणि आता झाकून ठेवून द्यायचं 5 ते 7 मिनिटं। 5 ते 7 मिनिटानंतर मस्तपैकी अशी शिजलेली आहे ती। तरी सुद्धा आपण त्याच्यातलं थोडंसं पाणी जे आहे ते आटवणार आहोत, म्हणजे त्याला छान अशी चव येते। तर पुन्हा एकदा 5 ते 7 मिनिटं आपण शिजवून घेऊया। आता आपण चेक करून घेऊया मांदेली पूर्ण शिजले का ती। तर अशा प्रकारे तुम्ही कोणतीही माशाची चटणी, फिशची चटणी करू शकता, बांगड्याची करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही बोंबलाची सुद्धा करू शकता। बोंबलाचा सुद्धा व्हिडिओ मी ओल्या बोंबलाचा अपलोड केलेला आहे, तुम्ही बघून घ्या। खूप अशी छान चव येते आलं आणि लसूण फोडणीला टाकल्यामुळे। तर आता आपला मांदेलीचा हा मसाला मस्तपैकी रेडी झालेला आहे। तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आणि चपाती बरोबर किंवा मासे बनवल्यानंतर साईड डिश म्हणून आपण ही चटणी करू शकतो। तर तुम्ही आता हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद।